नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आपण बघणार आहोत कैरीचा भात ही रेसिपी आपण आज बघणार आहोत. त्यासाठी मी इथे बटाटे, गाजर, फरसबी व इकडे आंबा मी किसून घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण व इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अजून भाजीपाला त्यात वापरू शकता.